जाऊ दे डोले फुटतील पण तुम्ही पण तुमच्या नवऱ्यांना असंच खाऊ पिऊ घाला, मस्त लक्ष ठेवा, सगळं करा. नमस्ते. नमस्ते सर्वांना. तुम्ही कुठे चालला? आता आम्ही रत्नागिरीच्या मार्केटमध्ये चाललो दिवाळीची शॉपिंग करायला. आता दिवाळी निमित्त आम्ही तुम्हाला सर्व दाखवू की रत्नागिरीचा मार्केट कसा दिसतो. ठीक आहे. आणि आपले गेस्ट सुद्धा आले तर त्यांना पण काय काय पाहिजे ते आम्ही सर्व घेणार. तर आता मम्मीला नेत नाही, आम्ही दोघं ऍक्टिव्हावरून चाललो आणि पण तुम्हाला सोबत घेऊन चाललो सर्वांना. चला. बरोबर, त्यांना पण दाखव मार्केट. बुबू टाटा. तुला घ्यायचे? हो. घेतला का? 20 रुपये फ्लावर. आणि जरा लांब आहेत भाईवाले. हे कसे पाव? 20 रुपये पाव. 30 ला अर्धा. 30 ला अर्धा ना. हे सॅटर्डे मार्केटमध्ये ऑफर आहे बघा. या इकडे घ्यायला या. फ्रूट्स लय मागे रत्नागिरीत. तर मग हा कितीला? 100 ला ना एक? 100 ला? ठेव नको. चला घेतला नको. इकडे काय म्हणतात याला? काकडी. पण ते जरा वेगळी आहे ना, जरा चप्पट जास्त आहे. एकदम चप्पट नाही, ब्रॉड आहे. घ्या. यांच्याकडे टोमॅटो घ्यायला या. किती? 30 रुपये किलो. 50 ला 2 किलो टोमॅटो चांगले. हा, काकडी 1 किलो घे. भाज्या सर्व फ्रेश आहेत. भाज्या फ्रेश आहे. भेंडी पण फ्रेश आहे. रात्री 10 पाव, वांगी 10 पाव. आणि 1 किलो घेतलं तर कारली वांगी हां 30 रुपयांना. हां बघ, ऑफर 10 रुपये ऑफर. काजल दिवाळी स्पेशल जास्त द्या. आता ह्यांचे नावं सांगावं. हे बघा, ह्याला काय म्हणतात? जवळा. हे पण सर्व जवळा. मग हे काय आहे? काढ. हां बरोबर, काढ. हे जरा चांगलं लागतं. चांगली लागते. ते काय? बोंबील. सुके बोंबील बघा सॅटर्डे मार्केटला बघा सर्वच एका लाईनी सर्व तसेच बसलेत बघ. सगळे इकडे मच्छीच आहे. सुकी मच्छी. हे बघा, हे बांगडे आहेत बरोबर. हा का 100चा वाटा. आणि हे काय? हे सुरमई. सुरमई सर्व मिठावर ठेवलेत ना. हे शिंगट्या. शिंगट्या. दोमी. म्हणजे फ्रेश नाही तर असे असं सुकट बघ. सुके सुके. आणि तिकडे सर्व छोटे छोटे लावलेत. ते 50. ते 50चे वाटे. आणि हे काय ठेवलं? काजल, हर्षद सेलमध्ये या आणि कोणतीही वस्तू 20 रुपयाला घेऊन जावा. पण 20 रुपयाला पुढच्या वस्तू दिल्यात त्यांनी फक्त. हो, नमिता वहिनीला हवा होता. आणि बॉम्ब फटाके कुठे? इकडे दाखवा आम्हाला. बॉम्ब. हो काकी, अजून एक ग्लास बनवा आणि मला दाखवा कसं बनवता. हे आमच्या ओळखीचे काकी आहेत. सॅटर्डे मार्केटला आला की यांच्याकडे या. हे बघा, आम्ही एक ग्लास ज्यूस पियालो इकडे. एकदम सुंदर आहे, छान. ह्याच्यात हे तुम्ही टाकलात नाही, हे आम्हाला लय आवडलं. काय टाकलात ते? हां, पहिला बर्फ, मग सब्जा, चाट मसाला. आणि या काकींचा पाणीपुरीचा स्टॉल सुद्धा आहे. कुठे आहे? मांडवीवर. हां, कुठे गेली काजू? झालं. आपण मांडवीमध्ये माहिती पाणीपुरी खाल्ली होती बघा, ओळखला तिने. आता डबल बिझनेस. हा ज्यूस पी आणि आपल्या विवर्तला सांग इकडे चांगला आहे की नाही. चांगला आहे ना. इकडे येऊन लिंबू सरबत संपवा यांचे पूर्ण. याच्यातला मोठा साचा कोणता आहे? तेच मी बोललो, ते मोठं वाटतं. आणि असे छोटे हे पावल्याची वगैरे.
पहिल्या आंघोळीला आम्ही माणसं 3 आणि अशी फोडायची ते पहाटे 4ला उठायचं. हा मार्केट सुरुवात बघा इकडून होतं राम मंदिर पासून. कोणती रांगोळी पाहिजे की किती ठेवली आहे बघ. इथे रांगोळी आहे तेव्हा इथे रांगोळी आहे. कशाला लागतं हे झाडू कशाला लागतं? लक्ष्मी पूजनला. हे बघा मी पण घेतली आहे लक्ष्मी पूजनला. या यांच्याकडे संपवून टाकायचे 50 रुपयाला एक 30 रुपयाला एक. या 50 रुपये. लक्ष्मीचा आहे ना फोटो घरी तू पाहिजे काय? अर्धा कसा तू काय घेतलं? लाया आणि बताशी घेतली. दादा दुसरं मस्त क्यूट आहे ना. किल्ल्याचं एंट्री असतो ना एंट्री असते ना ते येते. एक काजल महाबळेश्वरला गर्दी कशी होती तशी गर्दी आहे. कशी गर्दी तसं शॉपिंगचा एरिया वाटतो ना पूर्ण. इथे दिवे लावायचे एकत्र दिले त्यांनी. हत्ती आहे हत्ती आहे चांगलं लावायला. मस्त आहे ना. आणि हे सर्व क्यूट आहे बघ. देवाकडे लावायला घ्यायचंय काढू नका फक्त. घेऊया का बाबू हे भारी आहे. हो हा कितीला पडतो? हा कसा दादा ये घ्यायचा. मशीन मध्ये पाणी किती राहतो बघ. मोठी मशीन आहे ना भरपूर पाणी ओतायला लागतं त्याच्यामध्ये. ते कपडे टाकायचे ना ते इकडे पण आहेत कपडे. पाणी बरोबर आहे. हो आता चालू करते मशीन. झाकण नाही ठेवत. आधी चालू करते ना आता ठेवतो. झाली आता 10 मिनिटानंतर भेटूया. काकी आमचे कपडे धुतात पण हात दुखतोय काकीचा. दुखतोय माझा नाचना झोडून झोडून. आता मशीनचं काय पाणी काढायचं आहे ना. ड्रेन करायचं आता. 2-3 पाण्यामध्ये तरी वॉश करावे लागतील आता अजून. होय. पावसात कोण वेट करणार. का ग काकीने फुलं आणली. वा मस्त. काले मुंगे मस्त दाखव दाखव. हे बघा माझ्या माणसांना पण दाखव. सनफ्लावर सारखं आहे. हा छान आहेत ना. मस्त आहे. माझ्या माणसाला दाखव माझ्या मुलाला दाखव. माझ्या मुलाला पण दाखव. इकडे मुलगा बघा सरळ होता तो असा असा चालला. मस्त ना उंटा. काल्या काल्या मुंग्या त्याच्यावरती. ते मुंग्या असतात आर्टिफिशियल रिअल. हा तशी तशी ओरिजिनल आहेच. ओरिजिनल तर एकदम मस्त. काकीच्या तिथे आहे. असं गिफ्ट म्हणून वेलकम पण केलं ना. असं सर्वांना येतात तेव्हा गेस्ट येतील ना तेव्हा पण त्या टायमाला असले पाहिजे. एकदम सुंदर आहे एकदम सुंदर. बघा ओंकार आपण पण नर्सरी मधून आणूया ना. हा लावूया नर्सरी घेऊन येऊया आपण पूर्ण. नाही खरंच लावायला पाहिजे. मस्त आहे छान आहे. दिसतो माहिती असं फुलबिल नाही आपल्याकडे. लावूया लावूया. मस्त. त्याच्यावरती काय काय मुंग्या होत्या सर्व. हा मग काय ती मुंग्या असतात त्या काय मशीनचा आवाज येतोय आम्हाला पण. काय आलं थोड्या वेळाने ना हे बघा हे आता वरती होतं. थोड्या वेळ आता ब्लॉग मध्ये बघितलं वरती होतो. आता असं झालं. एवढा टाइम लागतो ना कधी कधी एडिटिंगला. तुम्हाला सांगतो जेव्हा व्हिडिओ रेकॉर्डिंग होते ना क्लिप्स त्याचे 40 मिनिटाचे 50 मिनिटाचे क्लिप्स असतात. त्याला एडिट करून अर्धा तास मग त्याला परत कट करून 20-22 मिनिटाचे रिलीज करावे लागतात. ऍक्च्युली रेसिपी शूट करून अपलोड करणं सोपं आहे. ब्लॉगला खूप एडिट करावं लागतं सर्व अँगलने. आणि ते आवाज येताना मग ते काहीच ऐकायला येत नाही. जा तुम्ही रेसिपी बनव. तू झोपला पूर्ण. हा मग थोड्या वेळा अजून खाली होणार मी. जोपर्यंत एडिटिंग होत नाही तोपर्यंत. आणि एक वेळ एडिटिंगला बसलं ना की एक वेळच करायला पाहिजे.
तर ते कॉन्सन्ट्रेट होतं. बरोबर. नाहीतर नंतर 2 तासांनी बसलं तर थोडस ना जरा पाठीपुढे होतं, लिंक तुटते ती. काकीकडे भांड्याचा पसारा काढलाय काकीने. ओटा रिकामा केला. काकी काय करते बघूया. ते जरा मिठाची बरणी द्या, तुम्हीच द्या मला. मी नाही देत. मिठाची बरणी काकीला देते. मी भाकरीचं पीठ, चपाती, तांदळाचं पीठ हे घ्या भाकऱ्या करते. भाकऱ्या करायला. चटई. आता काय जेवायची तयारी. तुम्हाला सांगतो काजलचा जास्त जीव कशावर असतो माहितीये की ओमकारने खाल्लं पाहिजे. हा म्हणजे ओंकारला जाड करायचं. ओमकार जाड झाला पाहिजे, ओमकारचा पोट सुटला पाहिजे, हे काजलचं टार्गेट असतं. तर आपण काजल आपलं होमस्टे आपलं घर आणि आपण सर्व्हिस देतो म्हणून नाही, पण आपल्या घरी जे चिकन आणि फिश बनतं त्याची चव कशी असते? 1 नंबर. जाड झाला पाहिजे, पोट सुटला पाहिजे म्हणता लोक बघणार तरी नाही त्याला. मला वाटतं हे प्रत्येक बाईचं असंच असतं, ठीक आहे, मॅरिड गर्लचं वुमेनचं किंवा कोणाचंही असंच असतं की नवऱ्याला जाड करायचं. नवरा चांगला दिसायला असेल त्याला जाड करायचं म्हणजे कोणीच बाहेर बघितलं ना पाहिजे ना. असं काय नाही, बघू दे, जाऊ दे, डोले फुटतील. पण मला ओंकारवर trust आहे. तुम्ही मला, मी एवढी नाही हे नाही करते. ओमकारचा ट्रस्ट नको करू. Possessive का तू होते? ह्याच्या अगोदर काय बोलली तू? डोले फुटतील. बघू दे, पण माझा प्रश्न आहे की मला माहितीये, मला विश्वास आहे त्याच्यावर, मग असं काय होणार नाही. नाही पण तू जाड का करते? लोक असं आहे, जरा माणूस दिसायला नको का? आता वय झालं, लग्नाला 2 वर्ष झाली, जरा अरे दिसायला नको. वय काय झालं मला अजून पण. मम्मी आता बोलशील तर मी आता माझा एज 30 आहे, मी सांगतो पण बघा 1993 बॉर्न आहे मी, माझा एज 30 आहे. पण कोणाकोणाला वाटतं, कोणाकोणाला नाही पण वाटत. मग वाटायला पाहिजे. आता वजन माझं किती झालं माहितीये का? 80 झालं. 80 77 केलेला मम्मी. तू माहितीये तुम्हाला सांगितलं वेट लॉस करतो. कसला वेट लॉस? काय वेट लॉस होत नाही, आता खात गेलंय. आता परत 80 झालं माझं वजन. काय कल्याण आहे माझा. जेव थंड होईल. माझा टार्गेट किती होता वेटचा? 68. कसं होणार काजल? होईल 2 महिन्यात होईल. आता माझा तुम्ही पण तुमच्या नवऱ्यांना असंच खाऊ पिऊ घाला, मस्त लक्ष ठेवा, सगळं करा. एकदा गेस्ट आले ना की ह्या सकाळ ते रात्रभर त्यांच्या पाठीच असतो. स्वतःचा जेवणाचा वेळ नाही, नाश्त्याचा वेळ नाही, काय नाही. मग आता कोण नाही तर नीट जेवायचं ना. बरोबर आहे. असं म्हणून तू जेव पूर्ण ते.